हातकणंगले तालुक्यातील एका गावात 29 वर्षीय महिलेला लग्नाचा आमिष दाखवून अंगली, पन्हाळा, कोल्हापूर इथं लॉजवर व पीडित महिलेच्या राहत्या घरात नेऊन वारंवार शरीर संबंध ठेवून लैंगिक शोषण व फसवणूक केल्याप्रकरणी हातकणंगले पोलिसात एकावर गुन्हा दाखल झालाय। समीर कबीर महाबरे वय 33 राहणार आष्टा जिल्हा सांगली असं या संशयिताचं नाव आहे। अधिक माहिती अशी की महाबरे हा लेबर ऑफिसर असून त्याचा हेरले येथील या विवाहितेशी संबंध आला। त्यानंतर तिला लग्नाचा आमिष दाखवून वारंवार विविध ठिकाणी लॉजवर आणि तिच्या राहत्या घरी येऊन शारीरिक संबंध ठेवले, मात्र त्यानं फसवणूक केल्याप्रकरणी त्या महिलेनं महाबरेच्या विरोधात रविवारी गुन्हा दाखल केलाय। याबाबतची फिर्याद संबंधित पीडित महिलेनं हातकणंगले पोलिसात दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव करीत आहेत। मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने।